नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिक कॉमर्स अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। युनिक कॉमर्स अकॅडमी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन येत आहे फ्री ऑफ कॉस्ट ऑनलाईन लेक्चर्स। त्याचबरोबर युनिक कॉमर्स अकॅडमी 12वीच्या आज अर्थशास्त्र विषयाची ओळख करून देणार आहे आणि अर्थशास्त्र विषयाबरोबरच युनिक कॉमर्स अकॅडमी 12वीच्या इतर विषयाचेही फ्री ऑफ कॉस्ट ऑनलाईन लेक्चर्स उपलब्ध करून देणार आहे। तरी आपण खाली दिलेल्या सबस्क्राइब बटनावर क्लिक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पुढचे लेक्चर बघण्यास विसरू नका। आता आपण आपला सिलेबसची ओळख करून घेऊ। नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आपल्या सिलेबसची ओळख करून घेऊ। मित्रांनो, आपल्याला टोटल 10 टॉपिकचा अभ्यास अर्थशास्त्रामध्ये करायचा आहे आणि आता ते आपले 10 टॉपिक कसे असतील ते आपण पाहूयात। त्यामध्ये आपला पहिला टॉपिक आहे सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय। मित्रांनो, ह्या टॉपिकमध्ये आपल्याला 2 संकल्पनेचा अभ्यास करायचा आहे। त्यामध्ये पहिली संकल्पना आहे सूक्ष्म आणि दुसरी संकल्पना आहे स्थूल। त्यानंतर मित्रांनो, आपला 2 नंबर टॉपिक आहे उपयोगिता विश्लेषण। खूप सोपा टॉपिक आहे मित्रांनो। यामध्ये आपल्याला उपयोगिता म्हणजे काय ते आपण यात शिकणार आहोत। तसेच उपयोगितेचे वैशिष्ट्य आपण यात शिकणार आहोत, उपयोगितेचे प्रकार आपण या टॉपिकमध्ये शिकणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपण घटत्या सीमांत उपयोगिते सिद्धांत ह्या 2 नंबर टॉपिकमध्ये शिकणार आहोत। त्यानंतर मित्रांनो, आपला 3 नंबर टॉपिक आहे मागणीचे विश्लेषण। यामध्ये मित्रांनो, आपण मागणी म्हणजे काय, त्याचबरोबर मागणीचा सिद्धांत आपण शिकणार आहोत। म्हणजेच मागणी सिद्धांत हा ह्या टॉपिकमधला मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे। त्यामध्ये मित्रांनो, मागणी सिद्धांतामध्ये आपण मागणी आणि किमती संबंध कसा असतो ते आपण 3 टॉपिकमध्ये शिकणार आहोत। त्यानंतर 3 आहे मागणीची लवचिकता। यामध्ये मित्रांनो, आपण लवचिकता म्हणजे काय, त्याचबरोबर लवचिकतेचे कोणकोणते प्रकार पडतात ते आपण 3 टॉपिकमध्ये शिकणार आहोत। त्यानंतर मित्रांनो, आपला 4 नंबर टॉपिक आहे पुरवठा विश्लेषण। यामध्ये आपण पुरवठा म्हणजे काय, त्याचबरोबर आपण या टॉपिकमध्ये मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन म्हणून पुरवठ्याचा सिद्धांत शिकणार आहोत। त्याचबरोबर पुरवठा आणि किमतीचा संबंध कसा असतो याचं विश्लेषण आपण 4 नंबर टॉपिकमध्ये शिकणार आहोत मित्रांनो। त्यानंतर आपला 5 नंबर टॉपिक आहे बाजाराचे प्रकार। मित्रांनो, 5 नंबर टॉपिकमध्ये आपण आपल्या बाजाराचे कोणकोणते प्रकार पडतात, तसं एक्झाम्पल पूर्ण स्पर्धेचा बाजार आहे, आपला मक्तेदारीचा बाजार आहे किंवा मक्तेदारीयुक्त स्पर्धेचा बाजार आहे, ते आपण मित्रांनो 5 नंबर टॉपिकमध्ये शिकणार आहोत। त्यानंतर मित्रांनो, आपला 6 नंबर टॉपिक आहे निर्देशांक। मित्रांनो, खूप सोपा टॉपिक आहे। यामध्ये आपण निर्देशांक म्हणजे काय, मित्रांनो निर्देशांक म्हणजे संख्यात्मक मापनांची बेरीज होय। मग याच्यामध्ये आपण काही गणितीय सूत्र, गणितीय संकल्पना ह्या टॉपिकमध्ये शिकणार आहोत। खूप सोपा टॉपिक आहे। त्यानंतर मित्रांनो, 7 नंबर टॉपिक आहे आपला राष्ट्रीय उत्पन्न। मित्रांनो, मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे राष्ट्रीय उत्पन्न। यामध्ये मित्रांनो, ह्या टॉपिकमध्ये आपण राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, त्याचबरोबर राष्ट्रीय उत्पन्न मापनाच्या कोणकोणत्या पद्धती आहे आणि राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना कोणकोणत्या अडचणी येतात, मग त्यामध्ये व्यक्तिनिष्ठ अडचणी कोणत्या असतात, त्याचबरोबर वस्तुनिष्ठ अडचणी कोणकोणत्या असतात। त्याचबरोबर आपण या टॉपिकमध्ये GDP, GNP म्हणजे GDP म्हणजे मित्रांनो स्थूल राष्ट्रीय उत्पन्न आणि GNP म्हणजे निव्वळ राष्ट्रीय उत्पन्न, ते आपण 7 नंबर टॉपिकमध्ये शिकणार आहोत। त्यानंतर मित्रांनो, आपला 8 नंबर टॉपिक आहे भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार। मित्रांनो, ह्या टॉपिकमध्ये आपण वित्त व्यवहार ही एक संकल्पना क्लिअर करणार आहोत। मित्रांनो, वित्त व्यवहार ही एक अर्थशास्त्राची शाखा आहे। मित्रांनो, अर्थशास्त्रामध्ये आपल्या आर्थिक स्थितीचा चढउतार होतच असतो। मग चढउतार होत असताना आपल्याला काही कर्जाची गरज पडते, ते आपण या टॉपिकमध्ये शिकणार आहोत। त्यानंतर मित्रांनो, आपला 9 नंबर टॉपिक आहे भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार। यामध्ये मित्रांनो, आपण 2 संकल्पनांचा अभ्यास करणार आहोत। त्यामध्ये एक नाणे बाजार आणि दुसरी आहे भांडवल बाजार। मित्रांनो, नाणे बाजार म्हणजे
आपल्याकडे उपलब्ध जो पैसा आहे तो पैसा अल्प मुदतीसाठी कर्ज म्हणून देणे किंवा आपल्याकडे पैसा नसेल तर कोणाकोणतरी अल्प मुदतीसाठी कर्ज घेणे, त्याला आपण म्हणतो नाणे बाजार. म्हणजे मित्रांनो, आपल्याकडे जर पैसा असेल तर तो अल्प मुदतीसाठी गुंतवणे आणि जर आपल्याकडे पैसा नसेल तर अल्प मुदतीसाठी आपण कर्ज घेणे, त्या संकल्पनेला म्हणतात नाणे बाजार. आणि मित्रांनो, भांडवल बाजार म्हणजे आपल्या देशामध्ये जी अर्थव्यवस्थेची जी संपत्ती आहे ती संपत्ती आणि अर्थव्यवस्थेच्या माध्यमातून आपण परकीय देशामध्ये मिळवलेली संपत्तीची आकडेवारी म्हणजे भांडवल बाजार आहे. खूप सोपा टॉपिक आहे मित्रांनो, आपण ते पुढे डिटेलमध्ये बघणारच आहोत. त्यानंतर मित्रांनो, आपला लास्ट टॉपिक आहे, शेवटचा टॉपिक आहे भारतातील विदेशी व्यापार. मित्रांनो, ह्या टॉपिकमध्ये आपल्याला विदेशी व्यापार म्हणजे काय ते आपण शिकणार आहोत. मित्रांनो, विदेशी व्यापार म्हणजे की भारत वस्तू आयात निर्यात कशी करतो, म्हणजे भारतातून इतर देशातून वस्तूची आयात निर्यात कशी होते ते आपण शिकणार आहोत. त्याचबरोबर परकीय चलन व्यवहार कसे होतात, परकीय विनिमय व्यवहार कसे होतात ते आपल्याला 10 नंबर टॉपिकमध्ये मित्रांनो शिकायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपले असा हा सिलेबस आहे 10 टॉपिकचा. मित्रांनो, खूप सोपे टॉपिक आहे. याच्यामध्ये महत्त्वाचे टॉपिक जे आहे त्याच्यावर टिक मार्क करून घ्या. आपल्याला 3 टॉपिक महत्त्वाचा आहे, 3 टॉपिक महत्त्वाचा आहे, त्यानंतर 4 नंबर टॉपिक महत्त्वाचा आहे, त्यानंतर 7 नंबर टॉपिक महत्त्वाचा आहे, त्याचनंतर आपला 8 नंबर टॉपिकसुद्धा आपल्याला महत्त्वाचा आहे. मित्रांनो, हे टॉपिक HSC परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे आणि आपले 10 टॉपिक खूप सोपे आहेत आणि साधे आहेत. त्यानंतर आपण आपला सिलेबस इथे संपलेला आहे आणि मित्रांनो, आपण नेक्स्ट लेक्चरपासून आपल्या फर्स्ट टॉपिकला सुरुवात करणार आहोत. त्याआधी तुम्ही खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पुढचे लेक्चर बघण्यास विसरू नका. थँक्यू.